हेडलाईन्सचे प्रस्तुत करता आहेत रामबंधू लोणचं मसाला। रामबंधू लोणचं मसाला आणा आणि मनपसंद स्वादिष्ट लोणचं बनवा। रामबंधू तयार लोणचं मसाला। रामबंधू, आपला टेस्ट पार्टनर। पुण्यात अजित पवारांच्या कार्यक्रमात प्रहारच्या कार्यकर्त्यांचा गोंधळ। बच्चू कडूंच्या मागण्या मान्य करण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी घोषणाबाजी। रस्त्यांवर साचलेलं पाणी आणि मेट्रोच्या कामामुळे पडलेल्या राडारोडाने पुणेकर त्रस्त। अजित पवारांचा 2 दिवसांचा अल्टिमेटम, नाहीतर 10 कोटी रुपये दंड। आपल्या पुण्याला सलग दुसऱ्या दिवशी पावसानं झोडपलं। दिवे घाटात ढगफुटी तर पिंपरीत 4 ते 5 वाहनं वाहून गेली।